राम राम मंडळी. सर्वाईले राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज राखी पौर्णिमा आहे. यालाच आपण नारळी पौर्णिमा म्हणतो. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी हे नारळी भात तर कंपल्सरीच असते. वर्षातून एकदा करतो आपण नारळी भात. तर ह्यावेळेस मी जरा वेगळा केलाय. हे केळाच्या पानात वाफवलाय त्याला. शेवटी शिजत आला की मग केळाच्या पानात घ्यायचे आणि त्याला वाफवायचं. मस्त खूप छान फ्लेवर येते. हे सगळं साहित्य आहे. आपल्याला लागणार आहे 2 चमचे तूप, 1 विलायची, 2 लवंगा, काजू, किसमिस आणि 1 वाटी बासमती राईस. बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही साधा पण घेऊ शकता, पण बासमती जरा चांगलं मोकळा मोकळा होते जरा. नारळाचं दूध आणि पाणी. हे नारळाचं दूध आणि पाणी ते जो तांदूळ घेतला त्याच्या हिशोबाने कमी जास्त करता येते. कधी जास्त लागते कोणत्या तांदळाला, कधी कमी लागते. गूळ, हे किसलेलं खोबरं, ओलं नारळ आहे. ओलं नारळाची पाट काढून घ्यायची, मग ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. केशर आणि थोडंसं मीठ. तर एक कढई घेतली आहे मी. तापून घ्यायची कढई आणि त्यात टाकायचं पहिले तूप. तूप वितळू द्यायचं. मग तूप वितळलं, कमी वेगावरच ठेवायचं. हे तूप वितळलं, त्याच्यात टाकायची लवंग, विलायची, विलायचीचे दाणे काढून घ्यायचे, म्हणजे चांगलं फ्लेवर येते. काजू घ्यायचे, चांगले परतून घ्यायचे थोडेसे. किसमिस, आणि धुतलेला तांदूळ टाकायचा. मग आणि तांदूळ चांगला 2 मिनिट परतून घ्यायचा तुपावर. मग टाकायचं पाणी. पाणी आणि नारळाचं दूध एकत्रच टाकायचं. नारळाचं दूध टाकल्यानं मस्त नारळाचा फ्लेवर उतरते भातात. चांगलं मिसळून घ्यायचं आणि मग झाकून चांगलं 5-1 मिनिटं शिजू द्यायचं. एकदम कमी वेगावर शिजू द्यायचं, म्हणजे भात चांगला मऊ शिजते. मग भात शिजत आहे तोपर्यंत आपण गूळ वितळून घेऊ एका भांड्यात. एक भांड गरम करायचं, त्याच्यात गूळ टाकायचा. आता 1 वाटीला 2 वाटी गूळ घेतलाय मी. तुम्हाला कमी लागत असेल गोड तर कमी पण घेऊ शकता. आणि थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे गूळ जळला नाही पाहिजे म्हणून.
एकदम पाक नाही करायचा गुळाचा, फक्त गुळ वितरतपर्यंत शिजवायचे, म्हणजे भातामध्ये लवकर मिक्स होते. हे गडे गडे आहे ना सगळे, हे विरघळले पाहिजे. आणि मग ह्याच्यातच खोबरं टाकून घ्यायचं, म्हणजे थोडं खोबरं शिजून जाते. चांगलं मिसळायचं एकजीव होतपर्यंत. आणि मग याच्यातच केशर टाकून घ्यायचं. म्हणजे केशराचा चांगला अर्क उतरते. मग गडे गडे सारे फोडून घ्यायचे. झालं आता हे गडे गिडे विरघळले. आता बंद करून द्यायचा गॅस याचा आणि ठेवून द्यायचं. हे आता आपण आपलं तांदूळ बघू तोपर्यंत शिजला का भात. नाही शिजलाय, थोडं मीठ टाकून घ्यायचं. मीठ भाताला थोडंसं लागतेच मीठ. चांगलं मिसळून घ्यायचं आणि अजून 2-3 मिनिट शिजू द्यायचं त्याला चांगलं झाकून. आणि 2 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि मग थोडा वेळ ठेवून द्यायचं. अजून वाफेवर शिजते. मग आता पूर्ण पाणी आटलं याच्यातलं. आता आपण तांदूळ बघून घेऊ शिजला का, नाहीतर मग अजून पाणी टाकून थोडंसं शिजवायचं. नाही शिजलंय, कडक कडकच आहे. तर मग थोडं पाणी अजून घालायचं. पहिले कमी पाणी घालायचं, नाही तर मग एकदम आसट आसट होते भात. नंतर घालता येते आपल्याला. मी अजून 1 वाटी पाणी घातलंय. गॅस लावला कमी वेगावर. मग आपलं हे गुळ खोबऱ्याचं मिक्स करायचं त्याच्यात. चांगलं मिक्स झालं. आता झाकून ठेवून द्यायचं. 2-1 मिनिट शिजू द्यायचं. मग गॅस बंद करून ठेवून द्यायचं. मग तोपर्यंत आपण आपलं केळीचं पान पुसून घेऊ. जरा ओल्या कपड्यानं थोडंसं पुसून घ्यायचं. चांगलं स्वच्छ करून घ्यायचं. आणि मग काय करायचं, गॅस लावायचा कमी वेगावर आणि ते गॅसवर अद्धर असं थोडंसं ते केळीचं पान असं गरम करायचं. असं अद्धर एकदम गॅसवर लावायचं नाही, अद्धर सगळीकडे असं फिरवायचं, म्हणजे थोडं गरम झालं पाहिजे. याच्याने काय होते, जेव्हा आपण ते असं हे करतो दुमडतो तेव्हा ते फाटत नाही पान. म्हणजे भात भरून जेव्हा आपण ते शिजवायला ठेवू तेव्हा ते फाटलं नाही पाहिजे पान. आणि त्याच्यातलं असं तेल निघते मस्त छान, त्याने चांगली चव येते. गरम केलं की थोडं सगळीकडे थोडं फिरून घ्यायचं. 2 मिनिटं लागते बस. आणि मग याची मागची शीर थोडीशी हे करून घ्यायची, म्हणजे चांगलं दुमडता येते. काढून घ्यायची. आणि मग आपल्याला वाटलं जेवढं पाहिजे तेवढं
तुकडे करून घ्यायचे, जेवढं मोठं पान पाहिजे. आणि मग ह्या पानामध्ये थोडा थोडा असा भात भरून दुमडून घ्यायचं. आणि मग ते दुमडून 5 मिनिटं मस्त वाफ द्यायची त्याला. मी आता कढईत असं हे स्टँड ठेवलंय. हे खायला द्यायच्या आधीच करायचं मस्त गरम गरम, आणि असं केळीच्या पानात दिलं तर एकदम भारी वाटते. मग एकदम खुश होऊन जाईल लोक, नवीन नवीन टाईपचा राईस दिला म्हणून. नारळी भात झालं. 5 मिनिट झाले. मग गरम गरम मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचं. वरून तूप पण देऊ शकता 1 चम्मच वाढायच्या वेळेस, ज्याला लागत असेल तसं. मस्त असंच वाढायचं गरम गरम. 1 नंबर मजा येते मस्त. नारळी पौर्णिमेला तुमच्या भावासाठी बनवा मग हे, आणि सांगा मला कसं वाटलं रेसिपी. आणि आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.